नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. आणि दिवाळी आली आहे, सर्वांच्या घरी साफसफाईची सुरुवात झाली आहे आणि मी सुद्धा साफसफाई केली आहे. गेली 4-5 दिवस झाले माझी साफसफाई सुरू आहे आणि शेवट किचन साफ करून घेतले आणि सर्व भांड्यांची पसाऱ्याची मांडणी सुद्धा झाली आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे मी साफसफाई कशी केली आणि माझं किचन कसं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडेल ही अपेक्षा करते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि दिवाळीची साफसफाई झाल्याशिवाय आपल्याला फराळाचे सुद्धा बनवता येत नाही. मला एकटीलाच साफसफाई करावी लागते, त्यामुळे मी माझ्या सवडीने 5-6 दिवस माझी साफसफाईला जातात. तर बघा, हॉलमधून आत आलं की इथं माझं असं छोटंसं किचन आहे. किचन रुंदीला कमी आहे आणि लांब आहे. आम्ही जेव्हा घर बांधलं तेव्हा हेच किचन वापरत होतो. इथे बघा, किचनची जागा सुद्धा आहे, पण किचन कट्टा छोटा होत होता. काही वर्ष हेच किचन वापरले आणि त्यानंतर इथे बाहेर छोटंसं किचन बनवलं. पूर्वेलाच हे किचन आहे. वास्तुशास्त्र पद्धतीनेच घर बांधलेले आहे आणि इथे एल आकाराचा किचन कट्टा आहे. सुरुवातीला या पहिल्या किचनमध्ये इथे फ्रीज होता, पण आता इथे मी ओव्हन ठेवला आहे. किचनमध्ये ओव्हन ठेवण्यास जागा नाही. त्यानंतर असा भांड्याचा सेल्फ करून घेतला आहे. लॉफ्टवर सुद्धा भांडी आहेत. हा एक असा भांड्याचा सेल्फ आहे. माझ्याकडे भरपूर भांडी आहेत. मला भरपूर भांडी आवडतात आणि भरपूर भांडी असली आणि अशी मांडून ठेवली की किचन सुद्धा खूप छान दिसते. तर बघा, लॉफ्टवर एवढी भांडी आहेत. मोठमोठेली पातेली आहेत. पितळेची व तांब्याची भांडी स्वच्छ घासून उन्हामध्ये सुकवून प्लास्टिकच्या पिशवीत अशी पॅक करून ठेवली आहेत, म्हणजे ती काळी पडत नाहीत. त्यानंतर चिनी मातीच्या भरण्या आहेत. मातीची हंडी आहे. मी रेसिपी बनवते त्यामुळे मला भरपूर भांडी लागतात. हे बाहेरचं किचन दिसत आहे. त्यानंतर असे दुधाचे कपाट आहे आणि खूप जुने कपाट आहे, पण मी ते ठेवले आहे कारण ते माझ्या सासूबाईंनी घेतले होते आणि सासूबाईंची आठवण म्हणून मी हे कपाट वापरत आहे. आणि या कपाटामध्ये दूध, दह्याची भरणी, तुपाचे डबे वगैरे असे मी ठेवते. फ्रीजमध्ये दूध ठेवलं की दूध पातळ होते आणि साय घट्ट येते. तर बघा, फ्रीजवर मी जास्त पसारा ठेवत नाही. थोडंसं मला रेसिपीसाठी छोट्या छोट्या वाट्या, भांडी जी लागतात ती मी याच्यामध्ये ठेवली आहेत. अशी फ्रीजवर ठेवली की पटकन सापडतात. त्यानंतर एक छोटासा फ्लॉवर पॉट ठेवला आहे आणि हा फ्रीज आहे. फ्रीजसुद्धा खूप जुना आहे. फ्रीज घेऊन 17-18 वर्ष झाली, पण फ्रीज LGचा असल्यामुळे आणि व्यवस्थित वापरामुळे फ्रीजसुद्धा खराब नाही. तर बघा, अगदी आतून सुद्धा फ्रीज छान स्वच्छ आहे. त्यानंतर पहिलं इथं किचन होतं, त्यामुळे इथं असं कडाप टाकून घेतलं आहे. आता इथे मी काही छोट्या छोट्या बॉटल, प्लास्टिकचे डबे, चिनी मातीच्या भरण्या ठेवल्या आहेत. आपलं जे थोडंफार किरकोळ काही वस्तू असतात त्या मी याच्यामध्ये भरून ठेवल्या आहेत. त्यानंतर आता हे एक कपाट आहे, जे पहिले जुने लोखंडी कपाट आहे. त्याच्यामध्ये मी अशी भांडी ठेवली आहेत आणि भांड्याखाली मी न्यूजपेपर अंतरते, म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसतं आणि कपाटं सुद्धा घाण होत नाहीत. आणि पेपर घाण झाले की पेपर बदलले की वाटे आहेत, फुलपात्रे आहेत, भरपूर तांबे आहेत, ग्लास सुद्धा भरपूर आहेत, डबे सुद्धा भरपूर आहेत.
त्यामुळे मी प्लास्टिकचे डबे ठेवत नाही. एवढे डबे असल्यामुळे साहित्य सर्व डब्यामध्ये राहते. तर बघा, फरशी पाहूनच तुम्हाला अंदाज येत असेल की आमचे घर किती जुने आहे. त्यावेळेस ही फरशी होती आणि हॉलमध्ये अशी फरशी आहे. मी पूर्ण घराचा व्हिडिओ करणारच आहे, त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. एवढी भांडी एकटीने खाली घेतली आणि एकटीने झाडून कपाटं वगैरे स्वच्छ घासून पुसून भांडी घासून पुन्हा एकटीनेच सर्व साहित्य लावले. तर बघा, आता हे माझे दुसरे किचन आहे जे आम्ही नंतर बनवले. इथे आम्ही थोडीशी जागा शिल्लक ठेवली होती, कारण आम्हाला एवढीच जागा आहे. इकडे अशी थोडी जागा आहे. इथे चूल आहे. रोज सकाळी चूल पेटवावी लागते. चुलीवरच मी पाणी तापवते. इकडे वॉशिंग मशीन आहे. एक बोरच्या पाण्याचा नळ आहे आणि एक वरच्या टाकीचा नळ आहे. त्याला सुद्धा 10 वर्ष झाली आहेत. आणि हे बघा, याला कलर केलेला नाही. ही पहिली जुनी भिंत आहे आणि ही आतल्या किचनची खिडकी आहे. इथे APM ठेवला आहे. पाण्याच्या बॉटल्स मी इथे ठेवते. त्यानंतर काही छोट्या मोठ्या वस्तू, सेंधू मीठ, हिंग, साधे मीठ, सोडा, वेलची पावडर, इनो, असं काही थोडंफार इथे ह्या खिडकीमध्ये साहित्य ठेवले आहे. आणि असे मी पेपर अंथरते, म्हणजे आपल्याला साफसफाई करायला सोपं जातं. पेपर बदलले की स्वच्छ होतं आणि खाली सुद्धा घाण होत नाही, कलर छान राहतो. त्यानंतर इथे एक दरवाजा आहे. दरवाजे आम्ही सिमेंटचेच बसवले आहेत. या दरवाजातून बाहेर जाण्यासाठी असा ओटा केला आहे. अशा 5 पायऱ्या आहेत. इकडे मोकळी जागा आहे. कपडे वगैरे मी इकडेच वाळत घालते. इथे एक नळ आहे. इकडे कमोडचे संडास आहे आणि त्यानंतर पलीकडे साधे संडास आहे. उन्हामध्ये कपडे वाळवायला प्लास्टिकच्या पायपा बांधल्या आहेत. रानामध्ये स्प्रिंकलरच्या पायपा खराब झाल्या की त्याचा असा मी घरी आणून कपडे वाळवायला वापर करतो. त्यानंतर बघा, हे नंतर बांधलेलं छोटंसं किचन आहे आणि वर पत्रा आहे. लाईट लावली आहे म्हणजे तुम्हाला किचन व्यवस्थित बघता येईल. तर अशी अर्धी स्टाईल लावली आहे. जसं ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने बांधकाम केलं आहे. आता दिवाळी झाल्यानंतर या किचनवर स्लॅब टाकायचा आहे आणि थोडं व्यवस्थित किचन करून घ्यायचं आहे, कारण पत्र्यामुळे खूप गरम होतं आणि पाऊस आला म्हणजे पाण्याचा सुद्धा खूप आवाज येतो. वरती रूम आहे आणि वरच्या रूमचं पाणी या पत्र्यावर पडतं. तर बघा, ही 2 छोटी कपाटं आहेत. माझ्या लग्नामध्ये माझ्या वडिलांनी दिली होती आणि आठवण म्हणून ती सुद्धा मी ठेवली आहेत. आणि याच्यामध्ये अशा गाळण्या, आलं खिसण्याची खिसणी, चमचे, भातवाडी वगैरे अडकवलं आहे. कब्बशा पण आहेत, पण हल्ली कब्बशामध्ये कोणी चहा पित नाही आणि त्या खराब होतात, म्हणून मी अशा प्लास्टिकमध्ये ठेवल्या आहेत. त्यानंतर रेसिपीला वाट्या लागतात तर त्या ठेवल्या आहेत. आणि इथेच पटकन इथल्या इथे घेता यावं म्हणून चहा पावडर, साखर, शेंगदाण्याचा कूट, मीठ, दुधामध्ये टाकून पिण्याची पावडर, मोठे मीठ, चटणी असं ठेवलं आहे. आणि त्यानंतर ही किचनची खिडकी आहे. इथे मी मनी प्लांट ठेवला आहे. जामची बॉटल मोकळी झाली आणि त्याच्यामध्ये पाणी भरून मनी प्लांट ठेवला आहे. आणि बघा, छान मुळं सुद्धा मनी प्लांटला आली आहेत. त्यानंतर हँडवॉश ठेवला आहे. इथे ॲक्वा आहे. त्यानंतर भांड्याचा साबण ठेवण्यासाठी असं कोपऱ्यामध्ये त्रिकोणी कडाप टाकून घेतला आहे. असं हे एल आकाराचं किचन आहे. मी तुम्हाला थोडंसं लांबून दाखवते. आणि त्यानंतर बघा, आणि त्यानंतर हा माझा किचन कट्टा आहे. तर किचन कट्टा
किचन पूर्वेला असल्यामुळे आग्नेय कोपऱ्यातच गॅसची शेगडी आहे, तेलाचे भांडे आहे. त्यानंतर किचनमध्ये आपल्याला जे लागतात चाकू, कैची हे मी इथेच ठेवलं आहे. किचन कट्टा सुद्धा थोडा छोटाच आहे. आणि त्यानंतर इथे बेसिंग आहे. दुपारची जेवणं झाली आहेत आणि जेवलेली भांडी घासली आहेत. त्यानंतर इथे बघा पाण्याचा हंडा भरून ठेवला आहे. पाण्याचा हंडा भरून ठेवावा. पाण्याचा हंडा भरून ठेवलेला किचनमध्ये चांगला असतो. आणि बोरचं पाणी आहे, त्यामुळे रोजच्या रोज बोरचं पाणी स्वयंपाकाला भरते. कारण बोरच्या पाण्यामध्ये जास्त क्षार असतात आणि क्षारचे पाणी हानिकारक असते. म्हणून मी असा हंडा भरून ठेवते. आणि सिंटॅक्स आपण केव्हा तरी धुतो, मग त्यामध्ये भरपूर क्षार जमा झालेले असतात. म्हणून मी स्वयंपाकाला असा हंडाही भरून ठेवते. आणि शास्त्रानुसार किचनमध्ये हंडा भरून ठेवलेला चांगला असतो. तर तुम्ही सुद्धा असा किचनमध्ये हंडा नक्की भरून ठेवा. त्यानंतर इथे माझ्याकडे तांब्याचा फिल्टर आहे, पण आता फिल्टरचा वरचा भाग मी काढून घासून ठेवला आहे. कारण हल्ली फिल्टरच्या कांड्या भेटत नाहीत. त्यामुळे ॲक्वामध्ये पाणी फिल्टर करून नंतर मी या फिल्टरमध्ये काढून ठेवते. तांब्याचे पाणी पिलेले चांगले असते. आम्ही 12 महिने असे तांब्याच्या भांड्यामधलेच पाणी पितो. तांब्याच्या भांड्यामधले पाणी पिले की आजारही होत नाहीत. तर बघा इथे असं माझ्या काही ट्रॉल्या केलेल्या नाहीत. इकडे सिलेंडरची टाकी आहे. इथे कप्पा आहे. किचन कट्ट्याखाली एक कप्पा आहे. या कप्प्यामध्ये मिक्सर आहे, सरबताचे ग्लास आहेत. त्यानंतर काही थोड्याशा भरण्या प्लास्टिकचे डबे आहेत, ज्यामध्ये सुकट, बोंबील, हळद, चहा पावडर असं काही आहे. हॉटकेस आहेत, भाजी ठेवायचं ओव्हनचं भांडं आहे, मसाल्याचा डब्बा आहे. आणि त्यानंतर एकदम खाली इथे माझी सिंगल शेगडी आहे, तेलाचं कॅन्ड आहे, खलबत्ता आहे, भाकरी ठेवायचं टोपलं आहे. आणि इकडे बेसिंगच्या खाली भाजीची ट्रॉली आहे, ज्याच्यामध्ये बटाटे, कांदे, लसूण असतो. त्यानंतर इथे पाट व विळी आहे. आणि इकडे काही आपल्याला थोड्याफार प्लास्टिकच्या पिशव्या लागतात फ्रीजमध्ये साहित्य ठेवायला, म्हणून अशा मी पिशव्या साठवून ठेवत असते. असं माझं हे छोटंसं किचन आहे. हे किचन केलं तेव्हा पांढरी फरशी होती, म्हणून पांढरी फरशी टाकली. आणि इथे माझी पिठाची गिरण आहे. गिरण सुद्धा खूप जुनी आहे. आणि इथे बाहेरच गिरण ठेवली आहे, कारण गिरणीतून पीठ बाहेर येते आणि सर्व घरामध्ये धुरुळा होतो. म्हणून मी अशी बाहेरच गिरण ठेवली आहे. तर इथपर्यंत असं किचन आहे. तर असं माझं छोटंसं किचन आहे. इथे हात पुसण्यासाठी टॉवेल ठेवला आहे. एवढा सर्व पसारा काढायला, झाडायला, कपाटं घासून पुसून घ्यायला आणि भांडी घासायला मला 2 दिवस गेले. आणि घरातील इतर कामंही असतात. स्वयंपाक, धुणं, भांडी, पारूस लुटून, देवपूजा, एवढी सगळी कामं करून मग नंतर माझ्या सवडीने मी स्वच्छता केली. त्यानंतर इथे रूम आहे. आणि पहिलं इथं किचन होतं आणि किचनच्या शेजारीच एक बेडरूम आहे. ही मुलींसाठी बेडरूम केली होती आम्ही. आता माझ्या मुली लग्न करून आपापल्या घरी गेल्या. मला 2 मुली आहेत, एक मुलगा आहे. मोठी मुलगी प्रोफेसर आहे, दुसरी मुलगी डॉक्टर आहे आणि मुलगा IT इंजिनियर आहे. त्यामुळे सर्व कामं मलाच करावी लागतात. तर असा पसारा लावून झाला आहे. तर आता आपण पाहूया मी स्वच्छता कशी केली. तर मी आता स्टूलवर उभी राहून वरची सर्व भांडी काढून घेत आहे. मीच काढत आहे आणि मी ठेवत आहे. हलवू नका, मास्तरांना सांगितलं आहे तुम्ही व्यवस्थित करा. तू खालीवर नाही करायचं का? आणि खालीवर झाल्यावरच खालीवर करायचं. तर आता आमच्या दोघांचाच कारभार चालू आहे. एवढी कसरत मला एकटीलाच करावी लागते. 4 वर्षे झाली अशी मी एकटी साफसफाई करत असते. साफसफाई करायला काढली की मिस्टर रानात जातात. त्यांना घरातील काम नको वाटते, घरातील काम किचकट वाटते.
तर आता मी सगळी भांडी काढून घेते आणि बाहेर नेऊन ठेवते. ऊन आहे, सकाळी सकाळी भांडी घासून घेतली की दिवसभर छान वाळतील आणि नंतर मी बाकीची कामं करते. सगळी भांडी घासून झाली. आता काही थोडीशी भांडी राहिली आहेत जी आपण रोज चटणी भरून ठेवतो. मिठाचे डबे वगैरे रोज रोज हात लावण्याने खूप घाण होतात. तेलाची भांडी, तांब्याचा फिल्टर अशी काही भांडी राहिली आहेत. आणि भांडी घासता घासताच पाऊस आला, त्यामुळे पटकन भांडी आता आणावी लागली. आता मी ही भांडी घासून घेणार आहे. या भांड्यांना वेळ सुद्धा खूप लागतो, म्हणून मी ही भांडी लास्टला ठेवली आहेत. बाहेर उन्हाळा ही भांडी घासून सुकायला ठेवलीत, पण ऊनच नाही, आभाळ आलं आहे, असं झालं आहे. आत्ता पाऊस पडतोय का काय. सगळी भांडी काढून कपाट स्वच्छ करून घेऊन पेपर हांतरून घेतले आहेत. घासलेली भांडी थोडीफार लावून घेतली आहेत. भांडी घासताना दाखवले नाही. भांडी घासली आणि वाळत ठेवली, पण पाऊस आला त्यामुळे गडबडीने भांडी आत घ्यावी लागली. जी आपण रोजच्या वापरात भांडी घेतो ती काही घासली नाहीत. आता हा सर्व पसारा पडला आहे आणि संध्याकाळचे 7 वाजले आहेत. आता एवढा सगळा पसारा मला आवरायचा आहे. भांडी जरी कपाटाला लावली नाहीत तरी हे साहित्य तर डब्यामध्ये ठेवलेच पाहिजे, नाहीतर पालीमुंग्या होऊ शकतात. 8 वाजले होते आणि स्वयंपाक करावा म्हटलं तर कालचा सोमवार होता, निरंकार उपवास होता आणि आज चतुर्थी होती, म्हणून मिस्टर म्हटले की स्वयंपाक राहू दे, 8 वाजून गेले आहेत, आपण ढाब्यावर जेवायला जाऊया. पण माझी चतुर्थी असल्यामुळे ढाब्यावर जेवणे सुद्धा मला बरोबर वाटत नव्हते. पण काय करणार, मला सुद्धा खूप कंटाळा आला होता. मग आम्ही ढाब्यावर जेवायला जायचा विचार केला आणि म्हटलं ढाब्यावरनं जेवून आल्यानंतरच मग मी साहित्य डब्यामध्ये भरून ठेवीन, किती का रात्र होईना, पण ते साहित्य तर डब्यामध्ये भरून ठेवलेच पाहिजेत. आणि नंतर मग मी चंद्राची पूजा केली आणि ढाब्यावर जेवायला गेलो. तिथे ढाब्यावर आम्ही व्हेज जेवणच घेतले आणि जेवण झाल्यानंतर घरी आलो. तर राहिलेला व्हिडिओ मी उद्याच्या भागामध्ये टाकणार आहे, तर नक्की बघा. बाहेरच्या किचनची साफसफाई मी कशी केली आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. माझ्या किचनची मांडणीसुद्धा कशी वाटली ते सुद्धा सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.